नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ह्या यूट्यूब चॅनलला स्वागत. मित्रांनो, आज या सेशनमध्ये आपण टेन्सेस आणि हेल्पिंग वर्ब्स शिकण्यापूर्वी आपल्याला कोणते कोणते घटक माहिती असणं गरजेचे आहेत, जेणेकरून आपल्याला टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स म्हणजेच मॉडल ॲक्झॉरियलीजच्या वाक्यरचना आपल्याला व्यवस्थित बनवता येते. पहा मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला माझं प्रथम लेक्चर पाहणं गरजेचं आहे. त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे आणि ह्या एंड स्क्रीनवर पण देत आहे. पाहून घ्या मित्रांनो, त्यातली जी थर्ड स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे, म्हणजे टेन्सेस आणि हेल्पिंग वर्ब्स. ह्याच्याशिवाय तुमची इंग्रजी कंप्लीट होतच नाही. त्यासाठी तुम्हाला टेन्सेसचं ॲक्टिव्ह वॉइस आणि पॅसिव्ह वॉइस ते पण कसं मराठीमधून इंग्रजीत आणि इंग्रजीमधून मराठीत दोन्ही कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे, तरच तुम्हाला वाक्यरचना बनवता येतील. आता पहा मित्रांनो, पण त्या वाक्यरचना बनवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहेत ना मित्रांनो. मग ते कोणत्या आहेत, मग तेच आपल्याला आज या सेशनमधून शिकायचं मित्रांनो. पहा, पहिलं जे आहे तुमचं नाऊन. ओके, नाऊन म्हणजे काय असतं की मित्रांनो, नाम. पहा, कोणत्याही वस्तूचं, ठिकाणाचं किंवा पदार्थाचं जे काय नाव असतं त्याला नाम म्हणतात मित्रांनो. जसे की पहा, आता माझं नाव काय आहे, अतुल, बरोबर. मी जर म्हणलं की अतुल गोज, आता हा काळ कुठला झाला, सिम्पल प्रेझेंट टेन्स. सब्जेक्ट प्लस V1 आणि प्लस ऑब्जेक्ट हे त्याचं सूत्र झालं, बरोबर मित्रांनो. आता अतुल हे काय झालं, तुमचं नाम झालं. मग तसं तुम्हाला ह्या सगळ्या नामांचे म्हणजे कोणत्या पदार्थाला काय म्हणलं जातं हे तुम्हाला परफेक्टली माहिती असलं पाहिजे, तरच तुम्ही वाक्यरचना आणि त्यानुसार त्याचं टू बीचं रूप तुम्ही वापरू शकता. त्यानंतरचं आहे मित्रांनो प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. जसे की बघा, अतुलच्या ऐवजी तुम्ही ही पण वापरू शकता, किंवा आता मी स्वतः आहे म्हणलं तर मी काय वापरणार, आय. जसे की आय गो, मी जातो, त्याऐवजी तुम्ही असंही म्हणू शकता, अतुल गोज, बरोबर. म्हणजे ह्यातनं काय होतं की तुमची नामांची पुनरावृत्ती टाळली जाते. जसं की सब्जेक्ट, त्याचं तुम्हाला म्हणजे प्रोनाऊनमध्ये तुम्हाला नॉमिनेटिव्ह केस, नंतर त्याची ॲक्युजेटिव्ह केस आणि त्याची पॉझिटिव्ह केस, ह्या तिन्ही केसेस तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत, तरच तुम्हाला ह्या वाक्यरचना व्यवस्थित बनवता येते. त्यानंतरची स्टेप आहे मित्रांनो वर्ब्स. आता वर्ब्स हे काय आहेत की नो वर्ब नो सेंटेन्स. लक्षात ठेवा मित्रांनो, नो वर्ब नो सेंटेन्स, कारण की जगातलं कुठलंही इंग्रजीची वाक्यरचना घ्या, ही विदाऊट वर्ब कंप्लीट होतच नाही. त्यासाठी तुम्हाला वर्ब घेणं गरजेचंच आहे. ओके, जसं की मी तुम्हाला वर्बचे काही फॉर्म सांगतो. जसं की फर्स्ट फॉर्म टू गो, वेंट, गॉन. नंतर आहे टू पुट, पुट, पुट. नंतरचं आहे मित्रांनो टू वॉक, वॉक, वॉक. आता हे तीन वर्ब सांगितले, ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी डिफरन्स आहे. जसे की पहिला फॉर्म घेतला आपण गो, वेंट, गॉन. जसे की पहिल्या ह्याच्यामध्ये गोचं काय झाले, वेंट, आणि नंतर काय झालं त्याचं थर्ड फॉर्म गॉन. मग त्यासाठी तुम्हाला काही वर्ब्स, सुरुवातीचे बेसिक वर्ब्स तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहे. त्याचं तुम्हाला फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म तिन्ही फॉर्म तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहेत, जेणेकरून तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलता येईल आणि लिहिता येईल. आणि त्यानंतरची चौथ्या प्रकारचं जे आहे की तुम्हाला टू बीची रूपं. टू बीची रूपं म्हणजे काय की आय असेल तर आपल्याला काय वापरायचं आहे, म्हणजे आय नंतर ॲम घ्यायचं आहे का वॉज घ्यायचं आहे, कोणत्या काळामध्ये कुठलं म्हणजे टू बीचं रूप घ्यायचं आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जसं की बघा, मी काय बेसिक सांगतो, ॲम, इज, आर, वॉज, वेअर, डू, डज, डीड, हॅव, हॅड, हॅज, नंतर कॅन, कुड, शूड, हे जे काय आहेत प्रायमरी आणि मॉडल ॲक्झॉरियलीज, ह्यांचा वापर तुम्हाला त्या सब्जेक्ट नंतर तुम्हाला व्यवस्थित करता आला पाहिजे, तरच तुमची वाक्यरचना व्यवस्थित येऊ शकते. मित्रांनो, आज या सेशनमध्ये बस एवढंच. पुढील सेशनमध्ये आपण काळाला सुरुवात करणार आहोत, म्हणजे टेन्सेस. जर तुम्हाला हे घटक जर माहिती झाले तर पुढं तुम्हाला काळ व्यवस्थितरित्या समजून येतील. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.